दरम्यान म्हाडाची परीक्षा रद्द झाल्याने परीक्षार्थी चांगलेच संतप्त झालेत। त्याच्या निषेधार्थ पुण्यातल्या अहिल्या शिक्षण मंडळाच्या लायब्ररी बाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली। गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाही दिल्या। यावेळेला जितेंद्र आव्हाड यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी एबीव्हीपीनं केली। कार्यकर्त्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुले। माडा पेपर फुटीवरून आता अभाविप आक्रमक झालेले आहेत। त्यांनी अहिल्यादेवी लायब्ररी समोर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की अचानक तुम्ही परीक्षा का रद्द केली आणि पेपर फुटी जर तुम्हाला कुणकुण होते तर वेळेस का प्रिकॉशन घेतला नाही, याला जबाबदार कोण? हे विद्यार्थी सगळे गावाकडनं आलेले आहेत, त्यांचा खर्च कोण भरून देणार? असे सगळे विद्यार्थ्यांची मागणी आपल्यासमोर आंदोलक आहेत। मला सांग, हे आरोग्य परीक्षेचा एक घोटाळा झाला, पेपर फुटला, माडाचंही तेच होतंय, नेमकं चाललंय काय? या सरकारला विद्यार्थ्यांबद्दल चांगली भूमिका अजिबात घेण्याची इच्छा नाही आहे। आपण बघितलं की मागच्या वेळेस देखील आरोग्य भरतीचा सेम विषय झाला, पेपर फुटीमुळं त्यांनी पेपर कॅन्सल केले, आयत्या वेळेस विद्यार्थी केंद्रावर आले आणि पेपर नाही म्हणून सांगितलं। सेम प्रकार याच वेळेस म्हाडाच्या परीक्षेच्या बाबतीत देखील झाला। ज्यावेळेस विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं की तुम्ही एक दिवस आधी तुमच्या परीक्षा केंद्रावर या, हे विद्यार्थी त्या सूचनेप्रमाणे परीक्षा केंद्रावर आले तरी देखील मध्यरात्री ज्यावेळेस विद्यार्थी गाढ झोपेत होते त्यावेळेस ते जितेंद्र आव्हाड मंत्री साहेब जे लाईव्ह आले आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना आवाहन केलं की मी तुमची माफी मागतो, यावेळेसचे पेपर आपण पुढच्या महिन्यापर्यंत कॅन्सल करत आहोत। अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे। महाराष्ट्र राज्य हे देशातले एक आर्थिक राजधानी म्हणणारं राज्य आहे। या राज्यामध्ये जर या शासनाला सुव्यवस्था राखता येत नसेल, या शासनाला जर एखाद्या मुख्य परीक्षेची जे परीक्षार्थी या भविष्यात म्हाडाचं नेतृत्व करणार आहेत अशा विद्यार्थ्यांची परीक्षा जर योग्य प्रकारे घेता येत नसेल तर या सरकारचे फेल्युअर आहे। मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, साहेब तुम्ही घर कोंबडावून इथं बसलाय, पण विद्यार्थ्यांना घर कोंबडा करायचं आहे का तुम्हाला? अनेक वेळा विद्यार्थी परीक्षेसाठी फॉर्म भरतात, परीक्षा केंद्रावर येऊन जातात, 10-10 रुपये साठून ज्या ठिकाणी यायला बसची व्यवस्था नाहीये, राहण्याची व्यवस्था त्या शहरात नाहीये, त्या ठिकाणी विद्यार्थी कशाने कसे हाल हवाल सोचून त्या शहरात राहतायत पोहोचतायत, तर तुम्ही असा विद्यार्थ्यांवर अन्याय करत असतात तर हे विद्यार्थी तुम्हाला येत्या काळात माफ करणार नाहीत। पेपर फुटी घोटाळ्याचा पाठपुरावा करणार का अभाविप? नक्कीच पाठपुरावा करणार आहे। मागच्या वेळेस जसं आरोग्य भरतीचा विषय झाला होता त्यामध्ये काही लोकांना अटक देखील झाली, तिथलं जे काही पेपर फुटीचं जे काही षडयंत्र होतं ते देखील सापडलं। आज देखील या म्हाडाच्या ह्याच्यामध्ये 3 लोकांना अटक केली आहे, परंतु आम्ही याचा नक्कीच आंदोलक पूर्णपणे आक्रमक झालेले आहेत। यांचं म्हणणं आहे की वारंवार का हे होतंय, का पेपर फुटतात, का परीक्षांचा गोंधळ उठतो, याला जबाबदार कोण? याचं उत्तर सरकारने दिलंच पाहिजे, अन्यथा आम्ही हा प्रश्न आणखीन लावून धरू आणि आक्रमक होऊ। व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटे सह चंद्रकांत फुंदे, न्यूज 18 लोकमत, पुणे।